नमस्कार, सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत। तर आज मी तुमच्यासाठी एक आगळा वेगळा असा उपवासासाठीचा पदार्थ घेऊन आलेले आहे, ते म्हणजे उपवासाची दाबेली। अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आणि भन्नाट रेसिपीला सुरुवात करूया। पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राइब केलेले नसेल तर सबस्क्राइब करा। तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यात दाबेलीसाठी 1 वाटी भगर घेतली आणि 3 चमचे साबुदाणा, कच्चाच आहे तो, भाजलेला नाही किंवा भिजवलेला नाहीये। आता हे मिक्सरला वाटून घ्यायचंय। बघू शकता अशा पद्धतीने पीठ तयार झालेले, जास्त बारीक नाही झालं पाहिजे। इडलीसाठीचं जसं पीठ असतं साधारणतः तसंच पीठ ठेवायचं आहे ते। आता एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये आता ते पीठ काढून घ्यायचंय। तर त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकायचे आपल्याला, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित। लगेच पाणी नाही वापरायचं, लागेल तसंच पाण्याचा वापर करायचा इथं। तर इथं अर्धा चमचा मीठ टाकले आणि 1 चमचा तेल। उपवासाची दाबेली असल्यामुळे इथं आपण शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करतोय। आता हे पीठ हलवताना ना एकाच दिशेने हलवायचे। 1 वाटी भगरसाठी साधारणतः 1 पूर्ण इनोची पुडी टाकायची आहे आणि पुन्हा एकाच डायरेक्शनमध्ये हलवायचे। आपलं बेटर आता तयार झालेले। आता ते साधारणतः 10 मिनिटे बिझनेस बाजूला ठेवून द्यायचे। पॅन गॅसवर ठेवलेला आहे, त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घ्यायचे आणि ते तेल पॅनला सगळीकडून व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने ते लावून घ्यायचे। 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट तेलामध्ये टाकून परतून घ्यायची आहे। आता इथे मिरची आपली छानशी परतत आलेली आहे। तर त्यामध्ये आपण 4 ते 5 काजूचे बारीक केलेले तुकडे आणि 10 ते 12 बेदाणे टाकून परतून घ्यायचे। ड्रायफ्रूट पण चांगले परतले गेले पाहिजे। आता त्याच्यात उकडलेला बटाटा घेतला इथे मी, तो किसून टाकायचा आहे। तो तुम्ही स्मॅश करून टाकला तरी चालेल, पण असा खिसून टाकल्याने त्याच्यात गाठी राहत नाही, बटाटा राहत नाही त्याच्यामध्ये मोठा, स्मूथ होतं तो, म्हणून मी इथं खिसून टाकते। आता तो व्यवस्थित परतून घेते। तेल तुम्हाला कमी जर वाटत असेल तर तुम्ही वरून टाकलं तरी चालेल। आणि उपवासाची दाबेली असल्यामुळे मी इथं शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे। तर 1 चमचा साखर टाकलेली आहे त्याच्यात, 1 चमचा लिंबाचा रस टाकलेला आहे आणि डाळिंबाचे दाणे टाकलेले आहेत। आता ते हलवून घ्यायचे। ते डाळिंबाचे दाणे टाकल्यानंतर जास्त वेळ परतायचं नाहीये ते। अर्धा चमचा मीठ। आता मीठ मिक्स होईपर्यंत ते फक्त हलवून घ्यायचे। तर अशा पद्धतीने आपलं दाबेलीचं स्टफिंग तयार झालेलं आहे, ते एका डिशमध्ये काढून घ्यायचंय। आता त्याच्यावर आपण खरपूस भाजलेले शेंगदाणे टाकणार आहे आणि ओल्या नारळाचा किस एक टाकलेला आहे त्याच्यावर, ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। आता ते दाबून घ्यायचं व्यवस्थित। आता पिठाकडे बघूयात आपण, पीठ फुगले की नाही। पीठ मस्त फुगलेले, पण जरासं घट्टसर वाटल्यामुळे आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे। माझं पहिलं केलेलं पीठ घट्ट झाल्यामुळे बिघडलं होतं आणि इडली करताना त्याचा भातच तयार झाला। तर तुम्ही ती चूक करू नका, ते पीठ पातळ करून मगच त्याची इडली तयार करा।
आता पीठ तयार झालेले ते स्टीलच्या वाट्यांमध्ये भरून घेऊया. तर इथं स्टीलच्या मी 3 वाटे घेतलेल्या आहेत. दाबेलीच्या पावाला जसा आकार असतो ना तशाच आकाराच्या वाट्या घेतलेल्या तिथं. तर त्याला तेल लावून घेते. कढईला पण व्यवस्थित तेल लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचे. तिन्ही वाट्याला तेल लावून झालेले. आता त्याच्यामध्ये आपण ते तयार केलेलं पीठ ओतून घ्यायचे. वाटी फुल नाही भरायची, साधारण अर्ध्याच्या खालीच वाटी ठेवायची. आता एक पॅन गॅसवर ठेवलं आणि त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यामध्ये आपण आता त्या 3 वाट्या ठेवून देणार आहेत वाफवण्यासाठी. आता त्याच्यावर झाकण ठेवून साधारण एक 10 मिनिटं वाफलून द्यायच्यात ते. तोपर्यंत इकडे आपण चटणी करून घेऊ. इथं आपण मोठ्या पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्यात. तर त्यातील बिया काढून घेतलेल्या आहेत, कारण ती मिरची जरा मला तिखट वाटल्यामुळे आपण इथे बिया काढलेल्या आहेत. आणि चटणीला पण छानसा हिरवा कलर येईल. उपवासाला कोथिंबीर चालत नसल्याने मी हिरव्या मिरचीचा जास्त वापर केलेला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे, 1 चमचा साखर, 1 चमचा लिंबू रस आणि अर्धा चमचा मीठ. तर आता हे सगळं बारीक करून घेऊया. तर चटणी आपली बारीक झालेली आहे, पण त्याला थोडंसं पाणी लागेल, पाण्याची गरज आहे त्याला. तुम्हाला पातळ हवं असेल तर जास्त पाणी टाका, घट्ट हवं असेल तर थोडंसंच पाणी टाकून बारीक करायचे. 1 चमचा दही टाकलेलं इथं. आता ते चांगलं बारीक करून घ्यायचं. आपली चटणी बारीक करून झालेली आहे. छान मस्त आणि थोडासा ग्रीन कलर पण आलेला आहे. कोथिंबीर आपल्याकडे उपवासाला चालत नाही म्हणून हिरवी मिरची मोठी वापरलेली आहे मी. तर ही चटणी आता एका वाटीमध्ये काढून घेते. चटणी झालेली. आता आपण हे दाबेलीचे पाव तयार झालेत की नाही चेक करूयात. दाबेलीचे पाव म्हणण्याऐवजी ती भगरची उपवासाची इडलीच म्हटली तरी चालेल. आता ती चेक करून घेतली टूथपिकनी. व्यवस्थित तयार झाली, टूथपिकला काही लागलेलं नाही आहे. आणि अशा पद्धतीने त्याच्या कडा काढून घ्यायच्यात आता वाटीच्या. मस्त सुटलेली ते छान तयार झालेली इडली. आता ती एका डिशमध्ये वाटी पालती करून ते काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपली दाबेलीचा पाव तयार झालेला आहे. दुसरा पण आपण वाटी पालती करून काढून घेतलेला आहे. आता त्या दाबेलीच्या पावाला मध्ये कट मारायचा आहे चाकूने. मध्ये एकदम कट मारून घ्यायचा आहे तो. वा, मस्त अशा प्रकारे अशी जाळी छान दिसत आहे. एकदम पावासारखी रिअल अशी जाळी दिसत आहे त्याला. दुसऱ्या पण दाबेलीच्या पावाला आपण कट मारून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली दुसरा पण पाव छान तयार झालेला आहे. तर आता ग्रीन चटणी त्याला लावून घ्यायची. आपण मगाशी हिरवी मिरचीची चटणी केली होती ती लावून घ्यायची आहे त्याला. दोन्ही भागाला लावायची, वरच्या साईडला पण आणि खालच्या साईडला पण. आता त्याच्यावर मी चिंच चटणी एक लावून घेते. ज्यांच्याकडे उपवासाला चिंच चालते त्यांनी लावा, आणि ज्यांच्याकडे चालत नाही त्यांनी नाही लावली तरी चालेल. तर त्याच्यावर आपण दाबेलीचं स्टफिंग टाकून घ्यायचं आहे. थोडंसं ते दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते डाळिंब आणि शेंगदाणे वरचे पडणार नाहीत अशा पद्धतीनं. तर हे मस्त आपले स्टफिंग भरून झालेलं आहे. तर त्याच्यावर आता त्याचा दाबेलीच्या वरच्या पावाचा लेयर द्यायचा आहे. दोन्ही दाबेले आपले भरून झालेले आहेत. मस्त दिसते.
आता या दाबेलीमध्ये बटाटा भाजी थोडीशी दिसल्याने आपण आणखी बटाटा भाजी भरून घेऊया. अशी दाबेली आपली आता तयार झालेली आहे. फुल बटाटा भरलेली, स्टफिंग भरलेली, छान दिसते ती. आता तिखट बटाट्याचा चिवडा त्याच्यामध्ये ती डिप करून घ्यायची थोडीशी, म्हणजे बटाट्याच्या भाजीला तो तिखट बटाट्याचा चिवडा लागेल आणि आपली रिअल दाबेलीसारखी उपवासाची दाबेली दिसेल. मस्त दिसते दाबेली. अशा प्रकारे आपली उपवासाची दाबेली तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खा प्या आणि मस्त रहा.